रात्री खोकल्यामुळे तुमची झोप उडते का? कोरड्या खोकल्यावर कोणतं सिरप वापरावं हे तुम्हाला माहिती आहे का? खोकला दोन प्रकारचे असतात, एक कफ असलेला आणि दुसरा कोरडा. अनेक लोक चुकीचे सिरप पितात, ज्यामुळे खोकला कमी होण्याऐवजी छातीत जडपणा जाणवू लागतो. जर तुम्हाला कोरडा खोकला असेल तर ज्या सिरप मध्ये डेक्स्ट्रोमेथर्फेन आहे तेच वापरावे. हे औषध तुमच्या मेंदूतील कफ सेंटरवर काम करून खोकल्याची उबळ थांबवते. हे औषध कफ बाहेर काढत नाही तर खोकला दाबण्यास मदत करते, ज्यामुळे तुम्हाला रात्री शांत झोप लागते. एक महत्वाची गोष्ट, हे औषध मोजून घेताना नेहमी बाटली सोबत आलेल्या झाकणाचाच उपयोग करावा. हे औषध घेतल्यावर ड्रायव्हिंग करणे टाळा, ज्यामुळे तुम्हाला सुस्ती येऊ शकते. ज्यांना रात्री खोकल्याचा खूप त्रास होतो अशा तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ आता शेअर करा. तुमची ती एक शेअर कोणाची तरी झोप सुखाची करू शकते. उद्याच्या डे 9 साठी मला आताच फॉलो करा.